One, let's start our chapter fraction. From that chapter today we see our next point, different meanings of fraction. So let's see. Amita was given two parts out of three equal parts of a bakri. Okay, म्हणजे एक भाकरी आहे पूर्ण. ओके, एक भाकरी आहे, त्याचे अमितानं किती पार्ट्स घेतलेले आहे? शी गिव टू इक्वल पार्ट्स. एका भाकरीचे तिनं दोन इक्वल पार्ट्स घेतलेले आहेत. आता पहिल्यांदा एका भाकरीचे किती इक्वल पार्ट्स केलेले आहेत? तीन इक्वल पार्ट्स केलेले आहेत आणि त्यातले तिनं दोन पार्ट्स घेतलेले आहेत. मीन्स एवढे, सी हियर, एका भाकरीचे हे तीन इक्वल पार्ट्स केलेले आहेत. बघा, ते हे पार्ट्स जे आहेत वेगवेगळ्या हेनं शेड केलेले आहेत. ओके, इथं रेषा मारून हा एक भाग दाखवलेला, इथं डॉट डॉट देऊन एक भाग दाखवलेला आणि ह्या ब्लँक एक भाग, असे ह्या भाकरीचे तीन इक्वल पार्ट्स केलेले आहेत. त्यातले दोन पार्ट्स काय केलेले आहेत? अमितानं घेतलेले आहेत. मीन्स एवढे भाग, हे दोन पार्ट्स अमितानं घेतलेले आहेत. सो हाऊ वी कॅन शो दिस पार्ट्स इन द फॉर्म ऑफ फ्रॅक्शन? हे पार्ट्स आपण फ्रॅक्शनच्या स्वरूपात कसं दाखवणार? सी हियर, दिस मीन्स अमिता वॉज गिवन टू अपॉन थ्री ऑफ द भाकरी. म्हणजे एका भाकरीचे तीन समान भाग केलेत आणि त्या तीन समान भागमधले दोन भाग अमितानं घेतलेले आहेत. अमिता वॉज गिवन टू पार्ट्स आउट ऑफ थ्री इक्वल पार्ट्स ऑफ ए भाकरी. तर हेच आपण फ्रॅक्शनच्या स्वरूपात कसं दाखवणार? शी गिवन टू अपॉन थ्री ऑफ वन भाकरी. ओके, म्हणजे तिने एवढा पार्ट घेतलेला आहे हा फ्रॅक्शन. हे इक्व एवढे पार्ट्स आपण फ्रॅक्शनच्या स्वरूपात कसे दाखवू शकतो? टू अपॉन थ्री. नाउ सी, टू भाकरीज ऑफ द सेम साईज ॲज अमिताज हॅव टू बी डिवायडेड इक्वली बिटवीन थ्री गर्ल्स, साधना, अनुष्का अँड प्रीती. आता किती भाकरी आहेत? बघा, दोन भाकरी आहेत. ओके, देर आर टू भाकरीज ऑफ सेम साईज. दोन्हीची साईज कशी आहे? सेम आहे. तर ह्या दोन भाकरीज अमितानं काय केलेलं आहे? तीन मुलींमध्ये इक्वली डिवाइड केलेले आहेत. तर कसे इक्वली डिवाइड केले? बघा, आता ही जी फर्स्ट भाकरी आहे, तर त्याच्या अगोदर तीन इक्वल पार्ट्स करून घेतलेले आहेत. ओके, हा डिफरंट पार्ट, हा डिफरंट पार्ट आणि हा डिफरंट पार्ट, बट दे आर सेम, सेम पार्ट्स आहेत. तर त्यातला हा पार्ट साधनाला दिला आहे, हा पार्ट अनुष्काला आणि हा पार्ट प्रीतीला पहिल्या भाकरीमधला. सिमिलरली दुसरी भाकरी आहेत, त्याचेसुद्धा तीन इक्वल पार्ट्स केलेले आहेत. त्यातलासुद्धा एक पार्ट साधनाला दिला, एक पार्ट प्रीतीला दिला आणि एक पार्ट अनुष्काला दिला. ओके, तर दोन भाकरीचे इक्वल पार्ट्स केलेले आहेत तीन तीन, आणि ईच गर्ल शेअर्ड वन वन पार्ट. सो द टू भाकरी वेअर डिवायडेड इन टू थ्री इक्वल पार्ट्स ईच. वन पार्ट ऑफ ईच भाकरी वॉज गिवन टू साधना, अनुष्का अँड प्रीती. आता साधनाकडे बघा, ह्या भाकरी पहिल्या भाकरीमधला हा पार्ट आणि दुसऱ्या भाकरीमधला हा पार्ट, म्हणजे टोटल तिच्याकडे हाऊ मेनी पार्ट्स? शी शेअर्ड, शी शेअर्ड टू पार्ट्स. ओके, दोन भाकरीचे मिळून तिच्याकडे किती पार्ट झाले? बघा, आता हे तीन इक्वल पार्ट्स आहेत, म्हणजे एका साधनाला किती पार्ट्स आला? वन अपॉन थ्री, म्हणजे तीन पैकी एक भाग साधनाला आला. तर ते आपण फ्रॅक्शनमध्ये कसं दाखवणार? वन अपॉन थ्री. सिमिलरली प्रीती, प्रीती शेअर्ड वन अपॉन थ्री ऑफ वन भाकरी. अनुष्का ऑल्सो शेअर्ड वन अपॉन थ्री ऑफ वन भाकरी, ह्या एका भाकरीचे. सिमिलरली दुसऱ्या भाकरीचे अनुष्का शेअर्ड वन अपॉन थ्री, तीन इक्वल पार्टमधला वन पार्ट. साधना ऑल्सो शेअर्ड वन अपॉन थ्री अँड प्रीती ऑल्सो शेअर्ड वन अपॉन थ्री पार्ट ऑफ ए भाकरी. मग आता बघा, साधनाला ह्या भाकरीमधला वन अपॉन थ्री पार्ट आणि ह्या भाकरीमधला वन अपॉन थ्री पार्ट. सो शी गिव्स टू वन वन अपॉन थ्री पार्ट्स, वन अपॉन थ्री प्लस वन अपॉन थ्री. सिमिलरली अनुष्का शेअर इज वन अपॉन थ्री प्लस वन अपॉन थ्री, ह्या भाकरीमधला वन अपॉन थर्ड पार्ट आणि ह्या भाकरीमधला वन अपॉन थर्ड पार्ट. शी शेअर टू वन अपॉन थ्री पार्ट्स. प्रीती ऑल्सो शेअर्ड वन अपॉन थ्री प्लस वन अपॉन थ्री पार्ट. सो ईच गर्ल वॉज गिवन अ वन अपॉन थर्ड पार्ट ट्वाईस. म्हणजे प्रत्येक मुलीला दोन वन अपॉन थ्री पार्ट मिळाले, एक पहिल्या भाकरीतले आणि दुसऱ्या भाकरीतले. सो वी कॅन से
each girl given 1/3 part twice, दोन वेळा. That is each part 1/3 + 1/3. Each get 1/3 + 1/3. So, however, Amita's share and that of each of the other three girls is the same. आता जर आपण ही figure बघितली बघा. अमिताचा शेअर पण तेवढाच आहे. अमितानं पण तेवढीच भाकरी घेतल्या, फक्त तिने एका भाकरीमधल्या हे पार्ट घेतलेले. आणि साधना, अनुष्का आणि प्रीती यांनी सुद्धा दोन भाकरीमधले, त्यांना सुद्धा तेवढेच पार्ट भाकरी मिळालेले आहे. जेवढी अमिताकडे भाकरी आहे तेवढीच प्रत्येकीकडे भाकरी आहे. तर मग ह्याच्यावरून आपण काय म्हणू शकतो बघा, अमिताचा शेअर इज इक्वल टू साधना शेअर, अनुष्का शेअर अँड प्रीती शेअर. सो वी कॅन राईट 2/3 इज इक्वल टू 1/3 + 1/3. ओके, हा फ्रॅक्शन आणि हा फ्रॅक्शन इज इक्वल आपण फिगरवरून सांगू शकतो की अमिताकडे जेवढा शेअर आहे तेवढं साधनाकडे शेअर आहे. म्हणून आपण काय लिहू शकतो, 2/3 इज इक्वल टू 1/3 + 1/3, लाईक दिस. सो नोट दॅट वेन टू भाकरीज आर डिवायडेड बिटवीन थ्री गर्ल्स, इच गर्ल गेट 2/3 भाकरीज. म्हणजे ज्यावेळी आपण तो दोन भाकरी तीन मुलींमध्ये समान वाटप करतो, त्याचं दोन भाकरींचं तीन मुलींमध्ये समान वाटप करतो, त्यावेळी प्रत्येक मुलगीला किती शेअर येतो, 2/3. म्हणजे तीन इक्वल पार्ट्समधले दोन भाग येतात त्यांना. सो इट मीन्स दॅट 2/3 कॅन बी एक्सप्लेन्ड इन थ्री डिफरंट वेज. म्हणजे हाच फ्रॅक्शन आपण तीन वेगवेगळ्या वेजने आपण दाखवू शकतो. See here, two parts out of three equal parts of an object. म्हणजे एखादा ऑब्जेक्ट असेल त्यातले त्याचे जर तीन इक्वल पार्ट्स केले तर त्यातले दोन पार्ट्स म्हणजे 2/3, लाईक दिस. म्हणजे बघा, हा हे एक भाकरी आहे, त्याचे तीन समान भाग केलेले आहेत आणि त्यातले दोन भाग घेतलेले. म्हणजे हाच फ्रॅक्शन आपण हे दोन भाग आपण कसं दाखवू शकतो, 2/3 ने दाखवू शकतो. सो 1/3 ट्वाईस, विच मीन्स 1/3 + 1/3, विच ऑल्सो मीन्स 2 × 1/3, म्हणजे 2 × 1/3 ऑर 2 × 1/3. तर 2/3 म्हणजे काय, 1/3 ट्वाईस, दोन वेळा 1/3, लाईक दिस. यातलं 1/3 आणि यातलं 1/3 मीन्स 2 × 1/3. तर हे सुद्धा आपण ह्या वेगवेगळ्या पद्धतीने लिहू शकतो. 1/3 + 1/3 करू शकतो किंवा 2 × 1/3 करू शकतो किंवा वी कॅन से 2 × 1/3. अँड थर्ड वन इज इक्वल डिव्हिजन ऑफ टू ऑब्जेक्ट्स बिटवीन थ्री पीपल. म्हणजे 2/3 म्हणजे असं सुद्धा असू शकतं की दोन ऑब्जेक्ट्स असतील, म्हणजे लाईक दिस, हे दोन, ह्या दोन भाकरी आहेत, ह्या दोन भाकरी तीन लोकांमध्ये समान वाटणं, दोन भाकरींचं तीन लोकांमध्ये समान वाटप करणं. ओके, म्हणजे पहिली भाकरी अगोदर तीन लोकात वाटायची आणि दुसरी भाकरी परत तीन लोकात वाटायची. इट मीन्स इक्वल डिव्हिजन ऑफ टू ऑब्जेक्ट्स बिटवीन थ्री पीपल्स. ज्याप्रमाणे ह्या दोन भाकरी आपण साधना, प्रीती आणि अनुष्का या तिघात समान वाटल्या, ह्यालाच काय म्हणू आपण, डिफरंट मिनिंग्स ऑफ फ्रॅक्शन्स. आलं लक्षात? So we can solve the exercise. See here, complete the following table. आता इथं फ्रॅक्शन्स दिलेले आहेत. ओके, तर फ्रॅक्शन्स इन द फॉर्म ऑफ ॲडिशन दिलेलं आहे, इन द फॉर्म ऑफ मल्टिप्लिकेशन अँड हाऊ मेनी टाइम्स हे सुद्धा दिलेलं आहे. तर एक सॉल्व करून दाखवलेलं बघा, 4/5. आता 4/5 म्हणजेच काय असणार आहे, 1/5 + 1/5 + 1/5 + 1/5. ओके, इट मीन्स 1/5 फोर टाइम केलं तर 4/5 हा फ्रॅक्शन येतो. ओके, 1/5 जर आपण फोर टाइम घेतलं, मग त्याला फोरनं मल्टिप्लाय केलं किंवा 1/5 फोर टाइम ॲड केलं तर कुठला फ्रॅक्शन येतो, 4/5 हा फ्रॅक्शन येतो. अँड वी कॅन से 4 × 1/5. तर सिमिलरली हे फ्रॅक्शन्स तुम्ही सॉल्व्ह करायचे. आता 3/4, तर 3/4 असेल म्हणजेच काय, वी कॅन राईट इन द फॉर्म ऑफ ॲडिशन. 3/4 म्हणजे 3 × 1/4 असणार. सो वी कॅन ॲड 1/4 + 1/4 + 1/4 अँड वी कॅन राईट इन द फॉर्म ऑफ मल्टिप्लिकेशन ऑल्सो.
3 टाइम 1 अपॉन 4, सो 1 अपॉन 4 इंटू 3, एंड वी कैन से 3 टाइम्स 1 अपॉन 4, आलं लक्षात? यू कैन सॉल्व द रिमेनिंग एग्जाम्पल्स एंड ऑल्सो सॉल्व दिस एग्जाम्पल. राइट द शेडेड एंड अनशेडेड पार्ट्स ऑफ द शेप्स बिलो एज फ्रैक्शन्स एंड इन वर्ड्स. आता इथं शेप्स दिलेले डिफरंट, तर या शेप्सवरून तुम्हाला त्या शेप्समधला शेडेड फ्रॅक्शन लिहायचा आहे आणि तो कसा रीड करणार हे लिहायचं आहे. देन यू हॅव टू राईट डाऊन द अनशेडेड फ्रॅक्शन. ओके, शेडेड मीन रंगवलेला फ्रॅक्शन, रंगवलेला पार्ट, आणि अनशेडेड फ्रॅक्शन मीन जो न रंगवलेला पार्ट आहे त्याचा फ्रॅक्शन. अँड ऑल्सो रीड एज, तो फ्रॅक्शन तुम्ही कसा रीड करणार हे दाखवायचं आहे. तर देर आर गिवन वन एक्झाम्पल. सी हियर, फर्स्ट सी दिस सर्कल. हाउ मेनी इक्वल पार्ट्स ऑफ दॅट सर्कल? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. ओके, सो दिस सर्कल इज डिवायडेड इन 8 इक्वल पार्ट्स. अँड काउंट द शेडेड पार्ट. 1, 2, 3. 3 पार्ट्स शेड केलेले आहेत, म्हणजे आउट ऑफ 8 पार्ट्स देर आर ओनली 3 पार्ट्स आर शेडेड. सो वी कॅन राईट द शेडेड फ्रॅक्शन 3 अपॉन 8. 8 इक्वल पार्ट्समधले 3 पार्ट शेडेड केलेले आहेत, म्हणून आपण काय लिहिलं? शेडेड फ्रॅक्शन 3 अपॉन 8, अँड वी कॅन रीड ॲज 3 अपॉन 8. आता आपल्याला काय लिहायचं आहे? अनशेडेड फ्रॅक्शन लिहायचं आहे. अगेन देर आर 8 इक्वल पार्ट्स. आउट ऑफ 8 इक्वल पार्ट्स हाउ मेनी पार्ट्स आर ब्लँक और अनशेडेड? काउंट 1, 2, 3, 4, and 5. सो राईट द फ्रॅक्शन 5 अपॉन 8, म्हणजे 8 इक्वल पार्ट्समधले 5 पार्ट्स रंगवलेले नाहीत, म्हणून वी कॅन राईट 5 अपॉन 8 अँड रीड ॲज 5 अपॉन 8. तर आता सेकंड बघा, हा स्क्वेअर आहे. स्क्वेअरचे आधी इक्वल पार्ट्स किती केले ते काउंट करायचे. अगेन देर आर 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. तर ह्या स्क्वेअरचे सुद्धा 8 इक्वल पार्ट्स केलेले आहेत. सो शेडेड फ्रॅक्शन लिहायसाठी काउंट द शेडेड पार्ट. 1, 2, 3, 4. ओके, तर 4 पार्ट्स ब्ल्यू कलरनं शेड केलेले आहेत, मग काय फ्रॅक्शन येणार? 4 अपॉन 8. अँड अनशेडेड पार्ट 1, 2, 3, and 4. सो अनशेडेड पार्ट इज ऑल्सो 4 अपॉन 8. सिमिलरली यू कॅन सॉल्व द रिमेनिंग बिट्स. ओके, तर हे रिमेनिंग जे क्वेश्चन्स आहेत ते तुम्ही सॉल्व करायचे. सो वी कॅन, सो वी हॅव टू स्टॉप हियर. सी यू अगेन इन नेक्स्ट व्हिडिओ विथ अवर नेक्स्ट पॉईंट.